नमस्कार. प्रतिविश्व एक श्रवणोत्सव या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. 3 ऑगस्ट हाच तो दिवस 2023. रानातल्या कवितांचा सुवर्ण महोत्सव आणि आपल्या वयाची 75 वर्ष अर्थात अमृत महोत्सव साजरा करून सुलोचना वहिनींच्या पाठोपाठच कविवर्य नाधो महानोर, आपले सर्वांचे लाडके महानोर दादा, हे जग, हा इहलोक, ही शेती माती, ही भूमी सोडून गेले. पाऊस आला, रानावनातली झाडं पाहिली, पक्षी पाहिले, सुंदर सुंदर गाणी ऐकली, निसर्गाची गाणी अर्थात. तेव्हा तेव्हा महानोर दादांची हमखास आठवण येतेच. दादांनी फुलांना, पानांना, शेती मातीला, झाडांना खूप जीव लावला. मला दादांची ही जी पुस्तकं आहेत ना, त्यांची आवडती जाईची फुलं अर्पण करावीत असं वाटतंय. आणि आज त्यांच्या स्मृतिदिनी त्यांच्या आठवणी अर्थात त्यांच्या कवितांमधूनच आपण जागवणार आहोत. या शेताने लळा लाविला असा असा की सुखदुःखाला परस्परांशी हसलो रडलो, आता तर हा जीवच अवघा असा जखडला, मी त्याच्या हिरव्या बोलीचा शब्द जाहलो. दादा काय सुंदर म्हणायचे. आणि भाग्य आमचं असं की स्वतः दादांच्या मुखातून या कविता आम्ही ऐकलेल्या आहेत. आज दादांच्या स्मृतिदिनी एक वेगळी कविता, इतर कविता, निसर्ग कविता अवघ्या महाराष्ट्राच्या ओठावर आहेत, पण आज मी एक अगदी वेगळी कविता निवडलेली आहे. महानोर दादांनी अतिशय सुंदर अशी कविता, अर्थात त्यांचं प्रेम आपल्याला माहीत आहेच. शेती मातीवर होतं, झाडामाडांवर होतं, खेड्यापाड्यांवर होतं आणि शेतकऱ्यांवरती होतं. आणि जणू दयाघनाला त्यांनी जे काही मागणं मागितलंय त्यातूनच या कवितेतून आपल्याला दिसणारे हा आशावाद खरोखरी आपल्याला पुढे घेऊन जाणार आहे. दादांच्या स्मृतीला विनम्र अभिवादन करते आणि त्यांची ही सुंदर, मला अतिशय आवडलेली कविता तुमच्या पुढे सादर करते. ही दीर्घ कविता आहे, त्यातल्या काही ओळीच आज मी तुमच्या पुढे सादर करणार आहे. त्यातलं सार म्हणूयात आपण या दीर्घ कवितेतलं. ऐकूया. सावलीपुरतंच आकाश पाहणारे हे आपलेच लोक, सावलीपुरतंच आकाश पाहणारे हे आपलेच लोक, आणखीनच विद्रूप करतील इथल्या मातीच्या माणसांना, इथल्या खेड्यापाड्यांना. हे दयाघना आभाळा, तुझा काळा निळा शिरताज एकदा डोक्यावर घे, झाडून टाक मनातलं सगळं एकदा. खळखळून मोठ्यांदा क्षमा कर मनापासून या देशातल्या दुबळ्यांना. भरभरून पावसातून उभा राहू दे हा देश, ही माणसं चिडी पाखरं. घरट्यातून त्यांच्या जगू दे सुखानं, थोड्या समाधानानं. अंधारातून प्रकाशाकडे जाण्याचा तुझा चिरंतन आशीर्वाद दे, हे दयाघना आभाळा. घुंगरांच्या तालावर पेरणी होईल शिवारभर, हरीहरीवर दीप उजळतील शेतीच्या बांधा बांधांवर. घराचे उंबरठे हिरव्या चुड्यांनी अंगण सारवतील, रांगोळी काढतील. ढेकळांच्या गर्तेतून मातीचा सुगंध ओसंडून उन्मळेल पिंपळ पानावर, नदी नाल्यावर. पक्षी येतील समुद्र सोडून, गातील गाणं राष्ट्रगीता इतकं सुंदर शुभंकर. तुझं एकट्याचं येणंही आम्हाला पुष्कळ, बाकीचं काहीच मागणं नाही मग कुणाजवळ. तू ये, तू ये. पुन्हा एकदा पहिल्यासारखंच जरा मनावर घे. काळ्या निळ्या ढगांच्या गिर्रेबाज अवकाशात चौखूर उधळून लयबद्ध गाण्याची छान लकेर ऐकू दे. बैलांच्या शिंगावर मातीची शानदार कमान उधळू दे. पुन्हा एकदा लदबदल्या पिकांचे संसार आमच्या शेतांवर पाहू दे, हे दयाघना. होऊ दे सगळं आबादी आबाद, शेतीवर सगळेच आम्ही कष्ट करू बेहद्द. सगळ्यांसाठी सगळ्यांसाठी फक्त फक्त तुझे भरभक्कम आशीर्वाद दे, फक्त तुझे भरभक्कम आशीर्वाद दे.
आशीर्वाद.